हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर आज आपण मस्तपैकी अशी एक छान नवीन प्रकारची रेसिपी बघणार आहोत. तर इथे मी चिकन घेतलं होतं आणि त्याच्यामध्ये सर्व मसाले ते टाकून घेतलेले होते. त्याचे डिटेल्स जे आहेत ते मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तर ह्या मसाल्यांमध्ये मी सर्व बेसिक मसाले म्हणजे जसं की लाल तिखट, आलं लसूण पेस्ट, मीठ आणि जे आपले मसाले आहेत त्याचं तर मी टाकून घेतलं होतं. आणि तुम्ही बघू शकता इथे मी पॅनमध्ये तेल गरम केलं, त्याच्यामध्ये थोडेसे जिरे टाकले आणि आपण जे मॅरिनेट केलेलं जे आपलं चिकन होतं ते बोनलेस चिकन आहे. जवळपास एक 15 मिनटं मी त्याला मॅरिनेट केलेलं होतं आणि ते पाणी न टाकता तेलामध्येच आपण त्याला परतून घेतलेलं आहे. आपण जी रेसिपी बनवणार आहोत त्याच्यासाठी आपल्याला थोडंसं क्रिस्पी म्हणजे थोडंसं कडक झालेलं असं आपल्याला चिकन पाहिजे, की जेणेकरून आपल्याला बाहेर जसं ज्या प्रमाणामध्ये ते पॉकेट भेटतात किंवा ते टाकोस भेटतात त्या पद्धतीमध्ये चिकन असतं तसं करायचं. त्याच्यामध्ये पाण्याचा वापर करायचा नाही. आता मी चिकन शिजवून घेतलं होतं. इथे मी घेतलं होतं कांदा, टोमॅटो, शिमला मिरची, चीज आणि बटर. तर तुम्ही बघू शकता हे आपल्याला टाकायचं आहे. नंतर मी सॉस तयार केलं होतं त्याच्यासाठी मी घेतलेलं होतं टोमॅटो केचप आणि मेयोनीज. तर हे गार्लिकवालं म्हणजे लसणावालं मेयोनीज आहे. तुम्ही साधंही घेऊ शकता किंवा याच्यामध्ये चिली सॉस पण टाकू शकता. आणि इथे मी घेतलेली आहे गव्हाच्या पिठाची पोळी, म्हणजे जवळपास ती लहान मुलांसाठी चांगलं आहे आणि मैदा नाही आहे. तर थोडीशी पातळ पोळी आणि छोट्या साईजची पोळी लाटून घ्यायची, जेणेकरून आपलं पॉकेट जे आहे ते व्यवस्थित छोटं असं होईल. आणि ती तव्यावर मस्तपैकी आपल्याला भाजून घ्यायची दोन्ही साईडनी. आणि तुम्ही बघू शकता इथे मी ती पोळी आहे ती व्यवस्थित भाजून घेतलेली आहे आणि ती थोडीशी पातळ केली, जेणेकरून ती कडक होते. जसं बाहेर ते पॉकेटचं जे बाहेरचं पॉकेट आहे ते छान लागेल. तर ती आपली भाजलेली पोळी घेतलेली आहे. इथे त्याला मी आपण जो तयार केलेला सॉस आहे मेयोनीजचा आणि टोमॅटो सॉसचा तो सॉस लावलेला आहे आणि व्यवस्थित त्याच्यावर सगळं पसरून त्याच्यामध्ये जे आपण चिकन शिजवलेलं होतं तर ते चिकन टाकलेलं आहे आणि त्याच्यावर जे आपण भाज्या आहेत तर ते टाकलेलं आहे. तुम्ही अशा पद्धतीने जर लहान मुलांना करून दिलं तर नक्कीच लहान मुलांना ते आवडेल. आणि काहीतरी असं पॉकेट किंवा असे रोल जर मुलांना तुम्ही करून दिले तर जे भाज्या मुलं खात नाहीत तर तुम्ही त्या रोलमध्ये किंवा पॉकेटमध्ये टाकून तर त्यांना दिल्या तर नक्कीच ते खातील. तुम्ही बघू शकता इथे चिकन आहे आपलं तर व्यवस्थित असं क्रिस्पी झालेलं होतं. त्याला पाणी न टाकता तेलामध्ये मी पूर्ण मंद आचेवर शिजून घेतलेलं होतं. आणि काही नाही, बेसिक मसाले आहे घरामध्ये जे लागतात तेच आपले व्यवस्थित मसाले आहे. जास्त काही नवीन आणायची तुम्हाला गरज नाही आहे. त्याच्यामध्ये चिकन टाकून घेतलेलं होतं आणि त्याच्यावर मी टाकणार आहे कांदा, टोमॅटो, शिमला मिरची आणि चीजचे स्लाइस टाकणार आहे, की जेणेकरून मुलांनाही खायला आवडेल ते आणि घरातले इतरही सगळेजण खातील. तुम्ही बघू शकताय इथे मी त्या चपातीवर सॉस लावून घेतला होता आणि त्याच्यावर व्यवस्थित आपण जे तयार केलेलं चिकन आहे ते ठेवलेलं होतं आणि त्याच्यावर कांदा, टोमॅटो, शिमला मिरची टाकून त्याचं फिलिंग जे आहे ते तयार केलेलं होतं. याच्यात तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे भाज्या ॲड करू शकता, जसं की आहे पत्ताकोबी, गाजर, अशा बऱ्याचशा भाज्या आहे की तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करू शकता जे तुमचे मुलं खात नसतील तर. आणि वरून थोडासा सॉस टाकायचा आहे की जेणेकरून मुलांना खायला खूप आवडेल. आणि सॉस टाकल्यानंतर त्याचं एक पॉकेट तयार करायचं आहे आणि हे जे पॉकेट आहे आणि तुम्ही बघू शकताय फ्रेंड मी याच्यामध्ये पूर्ण फिलिंग भरून त्याचं एक पॉकेट तयार केलं होतं. पोळी अर्धी फोल्ड करून आणि तव्यावर बारीक गॅसवर बटर टाकून दोन्ही साईडनी व्यवस्थित क्रिस्पी होईपर्यंत असं भाजलं होतं. तर हे जे आहे ते आपण जसं बाहेर विकत आणतो पॉकेट्स किंवा ते टाकोज आणतो आपण त्याच्यासारखं लागतं. तर घरी रेसिपी नक्की ट्राय करून बघा, मुलांना किंवा इतर सगळ्यांना खूप आवडेल. आणि सोपी रेसिपी आहे. मी ते नॉनव्हेजची केली आहे, तर व्हेजची रेसिपी तुम्ही याच्यासोबत करू शकता. त्याचाही वेगळा व्हिडिओ मी टाकणारच आहे. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि तुम्हाला रेसिपी कशी वाटली ती मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.